ठीक आहे. आणि तू मोठं बेबी ती त्याची मम्मी पप्पा आणि चालता येत नाही आता, पायाला टोचलंय माझ्या, एवढं टोचलंय. तर वरती जाण्यासाठी झेड रस्ता एक आहे. झेड रस्ता म्हणजे डोंगरावरती चढण्यासाठी झेड आकाराचा रस्ता आहे. आणि त्या रस्त्यावर वरती जाऊन तुम्हाला किर्लोस्कर पॉइंट बघायला मिळतो. आणि तिथं महालगुंड आहे. महालगुंड म्हणजे खूप मोठा दगड आहे, खूप मोठा. आणि तो एका छोट्याशा, अगदी छोट्याशा दगडावरती तो टिकून राहिलाय. सावधान, सागरेश्वर अभयारण्यात बिबट्याची वावर असलेले पर्यटकांनी पायी प्रवेश करण्यास बंदी आहे. म्हणजे तुम्हाला इथून जायचं असेल तर फक्त गाडीतूनच जावं लागतं आतमध्ये. हे काय इथून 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 तुम्हाला जिथं फिरायचं असेल तिथं तुम्ही फिरू शकताय. तुम्हाला जिथं जायचंय तिथं तुम्ही जाऊ शकतात. तर तो तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे. पण मी इथं दिवसभर आता नाही थांबू शकत, कारण मला अजूनही पुढं भरपूर असं काही काही बघायचं आहे, करायचं आहे ब्लॉग. तो तुम्हाला जर थांबायचं असेल दिवसभर तर तुम्ही थांबून इथं प्राणी बघू शकता. तुम्हाला प्राणी नक्कीच दिसतील. ते वर लोक बसलेत का वर त्या ह्याच्यामध्ये, हे बघा इथं दिसतात का, तिथं जाऊन पण तुम्ही तो तुमचा परिसर बघू शकताय. पण त्याला जायला तुम्हाला तसं आत चालत जावं लागतं, तिथं गाडी जात नाही. तुम्हाला यायचं असेल ना तर श्रावण महिन्यात जर आला ना तर एवढं मस्त असं रिमझिम पाऊस असतो आणि हिरवगार वातावरण असते आणि करवंद असतात, भरपूर रानमेवा मिळतो. तेव्हा तुम्ही जर आला तर तुम्हाला मस्त अनुभवता येईल सगळं. बाकी उन्हाळ्यात वगैरे जास्त नका येऊ, ठीक आहे, पण तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे तो. कुठे कुठे एक मिनिट, ह्याच्या गाडीच्या भोवतीने फिरत आहे, गाडीवरती वर बसलाय का काय नाही, गेट बंद केलेलं आहे. तुम्ही यांची गाडी खूप छान आहे, आतमध्ये फिरायला किर्लोस्कर पॉइंट मध्ये नेतात. तुम्ही 10 माणसं हवीत. जर तुम्ही 4 असाल 5 असाल आणि जर 10 माणसांचे पैसे देणार असाल तर तुम्हाला ते घेऊन जातील. 4 माणसांनाही, पण त्यांचं आहे टार्गेट 10 माणसांचं. त्यांची गाडी घेऊन गेलात तर तुम्हाला अगदी वरपर्यंत जायला मिळेल किर्लोस्कर पॉइंट पर्यंत, आणि ते बेटर पडेल तुम्हाला. कारण आपल्याला काही गोष्टी माहित नसतात नवीन ठिकाणी, आणि मग गाडी घेऊन जायचं कुठं अडकलं तर असा हा प्रॉब्लेम येतो. त्यापेक्षा त्यांची गाडी घेऊन गेलात तर बेटर पडेल. ते फिरायला टेन्शन येणार नाही तुम्हाला. आता मी निघाली आईकडं, घरी माझं इकडं, घरी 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 आम्ही निघालोय माननीय यशवंतराव चव्हाण यांच्या घरी. तुम्हाला मी घर दाखवते. हे बघा, यशवंतराव चव्हाण जन्मस्थळ स्मृती संग्रहालय देवरास्त्रे. हा आदेश. आता इकडं आत जायचं आहे, विचारा त्यांना. आपण जाऊया. हे आपल्या माननीय यशवंतरावजी चव्हाण यांचे जन्मस्थळ. हे घर, ही मागची बाजू आहे, पण त्यांनी आता इकडून एंट्री केली आणि पुढं पण आहे, मी दाखवते. पुढं पण आहे. अलाउड नाही आहे आतमध्ये व्हिडिओ करायला, तुम्ही बाहेरूनच बघा. ते कुणाकडे गेले म्हणाला ते? यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई. हां, त्यांच्याकडे का? त्यामुळे ते व्हिडिओ करू देत नाहीत. नाही असू दे, काय नाही, मी रूल फॉलो करतो. मी नाही आतलं काय करत. मध्ये 6 रूम आहेत का? आम्ही व्हिडिओ नाही बनवू शकत आतमधील घराचा. तुम्ही इथं कधीही या आणि आतमध्ये बघा. त्यांच्या सगळ्या आठवणी इथं त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत. आतमध्ये खूप छान आहे बघण्यासारखं. हे मी बाहेरचं फक्त करते, इथं अलाउड आहे बाहेरचं करायला, पण आतमध्ये मी व्हिडिओ नाही करू शकत. तुम्ही या बिनधास्त आणि हे बघा, खूप छान आहे बघण्यासारखं. इकडं ह्या बाजूला काहीतरी किती रूम आहेत? 3 आहेत. आणि ह्या बाजूला 3 रूम आहेत. आणि त्यांनी छानपैकी असं आतून CCTV वगैरे आहेत. छान माहिती आहे, सगळ्या आठवणी येतात. ही लायब्ररी. चव्हाण साहेबांची पुस्तकं इथं 10% सवलतीच्या दरात मिळतील तुम्हाला.
यशवंतराव चव्हाण स्मृती भवन प्रवेशद्वार इथून आतमध्ये त्यांचं त्यांच्या आठवणीसाठी, त्यांच्या आठवणी जपण्यासाठी हे सभागृह केलेलं आहे. हायस्कूलचा परिसर. इथं मी माझं हायस्कूलचं सगळं शिक्षण 12वी पर्यंत इथं पूर्ण झालंय. बघितली का माझी शाळा? हां, शाळा सुरू आहे का? हा माझा शाळेचा परिसर. माझ्या शाळेचं नाव होतं यशवंतराव हायस्कूल ज्युनियर कॉलेज देवराष्ट्रे हायस्कूल. इथून पाठीमागं सभागृहामध्ये आम्ही जायला आम्हाला रस्ता आहे. किती छान आहे ना. लहान असताना आम्ही इथे यायचो, दर्शन घेऊन परत आम्ही क्लासमध्ये बसायचो जाऊन. माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, हे बघा माझं हायस्कूल. सगळ्या आठवणी आहेत तिथं हायस्कूलमध्ये. हे बघा स्कूल सुरू आहे सगळ्यांचं. आता आम्ही निघालो घरी कराडला. भरपूर मस्त मस्त ब्लॉग घेऊन मी येणार आहे. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा आणि